नाश्ता कर. Oh my god. Oh my god. Oh my. ऋतुराज तादिगले ऑडिओ बंद कर. ओके, दॅट्स फाईन. 100 क्रॉस झाले. आता बाकीचे असतील त्यांना युट्यूबला जॉईन व्हावं लागेल. अराउंड 100 पार्टिसिपंट्स आर जॉईन हिअर. अँड राईट नाव टुडे इज फिजिक्स लेक्चर. ओके, आज तुमचं फिजिक्सचं लेक्चर असेल. राईट नाव आय एम गोइंग टू शेअर आवर स्क्रीन. On screen you are seeing our first chapter. Okay, this one is our first chapter. You will see this. Okay, units and measurement. In this chapter we have to see basic concepts related to the units and measurement. How does we measure any physical quantity? Thus all things we have to see here. Okay, एक मिनिट रे. आपल्या केमिस्ट्रीच्या मॅडमची सूचना आहे एक. त्या केमिस्ट्रीचे मॅडम तुम्हाला एक सूचना देणार आहेत. तर त्या काय म्हणतात ते बघा पहिल्यांदा. हॅलो मुलांनो, केमिस्ट्रीचं लेक्चर आपलं जे 3:30 ला होतं ते 1:30 ला किंवा 2 ला घेतलं जाईल. 1:30 ला चालेल का तुम्हाला? 2 ला? 1:30 ला चालेल. 2 ला मॅम. 1:30 ला काय? 1:30 ला. 2 ला 1:30 ला काय मॅडम? 2 ला. 1:30 ला काय मॅडम? 1:30. 1:30 ला. 1:30 मॅम ला 2 चालेल. पावणे 2. पावणे 2 ला काय मॅडम? पहिला लेक्चर 1:30 ला संपतंय. तर केमिस्ट्रीचं लेक्चर 1:45 ला सुरू होईल. आणि झूम वर मी ती लिंक टाकेन तुम्हाला. टेलिग्राम आपला झूमची लिंक, आणि त्याला तुम्ही जॉईन व्हायचं. आणि नंतर मी तुम्हाला व्हिडिओ टाकेन. तो व्हिडिओ तुम्ही बघायचा आहे. 45 ला जॉईन व्हायचं तुम्ही. 40 ला लिंक टाकेन टेलिग्राम वर. ओके मॅम. लेक्चर कंटिन्यू करा. हॅलो. ओके, केमिस्ट्रीच्या मॅडमनी जे तुम्हाला इंट्रोडक्शन म्हणजे जे माहिती सांगितलेली आहे, लेक्चर किती वाजता स्टार्ट होणार आहे आणि 1:45 ला स्टार्ट तुमचं लेक्चर चालू होईल. पायल महाजन प्लीज म्यूट करा तुमचं ऑडिओ. ठीक आहे. तर केमिस्ट्री लेक्चर 1:45 ला चालू होईल. मॅडम 1:40 ला तुम्हाला लिंक टाकतील. तर यू हॅव टू जॉईन फॉर दिस लेक्चर. कमिंग टू द आवर फिजिक्स. आपल्या फिजिक्स बद्दल आता आपण बघूया. आज आपलं पहिलं लेक्चर आहे ऑफ फिजिक्स सब्जेक्ट. मग आजच्या लेक्चरमध्ये आपल्याला काय बघायचं? युनिट्स अँड मेजरमेंट हा आपला पहिला चॅप्टर आहे. ओके, ह्या पहिल्या चॅप्टर मध्ये आपल्याला युनिट्स अँड मेजरमेंट बद्दल बघायचं आहे. आता बिफोर गोइंग टू दिस चॅप्टर, फर्स्टली वी शुड नो व्हॉट इज रिड्युस्ड सिलेबस. युनिट्स अँड मेजरमेंट बद्दल आपल्याला रिड्यूस सिलेबस काय आहे ते मी तुम्हाला सांगणार आहे. विच इज यू आर सीइंग ऑन युअर स्क्रीन. दिस इज युअर रिड्यूस सिलेबस. You can take screenshot of this and make a correction
in your textbook. Okay. Here already mentioned, you will find here, this is the for academic year 2020 to 2021, but we have to use same syllabus in same year. Okay. आता इथं तुम्ही बघत असाल, you will see here, wait 1 minute, here हा जो पॉइंट आहे तुमचा, just like 1.3, 1.3, 1.4, 1.5, 1.7 and 1.8.2 हे सर्व पॉइंट्स तुमचे डिलीटेड आहेत. Those points are deleted from your textbook for the academic year 2021 to 22. Okay, this is the reduced syllabus. मग हा reduced syllabus आहे, म्हणजे तुमच्या टेक्स्टबुक मध्ये जर तुम्ही गेला, जस्ट लाईक 1.3457, आता ह्या टेक्स्टबुक मध्ये 1.3 ला जर तुम्ही इथे आला तर हा मेजरमेंट ऑफ लेंथ हा पॉइंट तुमचा रिड्यूस केलेला आहे. मेजरमेंट ऑफ लेंथ हा पॉइंट तुमचा डिलीटेड असतो. कालवण कशाचा आहे? 1.3 मध्ये 1.3.1 कशाचं? रोहन तुपे, श्रद्धा मैदानकर. पाहिजे डाळ कशाची? रोहन तुपे. चपाती एक द्या मटकी तुझा बर. रोहन तुपे कोण आहे? Okay, I have been noted his name. Let's see what will happen about him. मग मी I am talking about the point 1.3 आणि point 1.3 हा डिलीटेड असेल तर त्याच्यामध्ये इन्क्लूड होणारे सर्व पॉइंट त्याचे डिलीटेड असतील. 1.3.1 हा पण पॉइंट डिलीटेड असेल. 1.3.2 हा पण पॉइंट डिलीट केलेला असेल. 1.3.3 हा पण पॉइंट त्याच्यामधला डिलीटेड असेल. म्हणजे जे 1.3 रिलेटेड जे पॉइंट आहेत ते सगळे डिलीटेड असतील. ओके, 1.3 रिलेटेड जेवढे पॉइंट असतील ते डिलीटेड असतील. आफ्टर दॅट 1.4 पॉइंट इज ऑल्सो डिलीटेड, म्हणजे हा पण पॉइंट तुमचा डिलीटेड असेल. 1.4 अगेन 1.5 दिस पॉइंट इज ऑल्सो डिलीटेड फ्रॉम युअर academic year 2021 to 22. आफ्टर दॅट 1.6 पण तुमचा डिलीट केलेला आहे. हा पण पॉइंट तुमचा डिलीटेड असेल. ओके, मग ह्याच्यामध्ये हे येणारे हा पण पॉइंट तुमचा डिलीटेड असेल. परत 1.7 डिलीटेड आहे का? 1.7 पण तुमचा 1.6 डिलीटेड नाहीये रे. 1.6 तुमचा त्याच्यामध्ये इन्क्लूड असेल, म्हणजे हा इन्क्लुडेड आहे. 1.6 इन्क्लुडेड असेल, हा. ओके, 1.6 इन्क्लुडेड आहे. 1.7 डिलीटेड आहे. ओके, अशा पद्धतीने तुम्ही जे डिलीटेड आहे ते तुम्ही टिक मार्क करून घेऊ शकता. विच इज यू आर सीइंग ऑन युअर स्क्रीन. हे जे डिलीटेड आहे ते. ओके, आता आपल्याला आपल्या चॅप्टरकडे जायचंय. आपला चॅप्टर आहे युनिट्स अँड मेजरमेंट. आता युनिट्स अँड मेजरमेंट हा चॅप्टर बघत असताना ह्याच्यामधले लर्निंग आउटकम्स काय आहेत ते बघूया आपण. काय म्हणतो मी? व्हॉट आर द लर्निंग आउटकम्स इन ऑफ युनिट्स अँड मेजरमेंट. आता बघा इथे लर्निंग आउटकम. फर्स्ट आउटकम इज दॅट अंडरस्टँड दॅट फिजिकल क्वांटिटीज हॅव न्यूमरिकल मॅग्निट्यूड अँड युनिट. Firstly, I am here reading these points, and after that I will explain such all points. Okay. आदित्य जाधव. आदित्य जाधव म्यूट कर तुझा मोबाईल. जन्म काय नाही. Okay. Second outcome is that recall base quantities and use prefix. Third one is the show an understanding of orders of magnitude. Fourth one is the understand scalar and vector quantities. Fifth one, determine the resultant vector by graphical method.
Fifth one is the measure length with measuring instrument. And last one is the measure short interval of time using stopwatches. Okay, those are the learning outcomes. After that, आता आपल्याला बघायचं फिजिकल क्वांटिटी. आफ्टर दॅट लर्निंग ऑब्जेक्टिव्ह बघितले आपण. आफ्टर दॅट वी हॅव टू सी फिजिकल क्वांटिटीज. व्हॉट आर द फिजिकल क्वांटिटीज? फर्स्ट आपल्याला हे माहित पाहिजे की फिजिकल क्वांटिटी म्हणजे काय. मराठी मीडियम वाले फिजिकल क्वांटिटी म्हणजे भौतिक राशी. फिजिकल क्वांटिटी म्हणजे काय म्हणतो आपण? भौतिक राशी. मग आता त्याच्यामध्ये आपल्याला त्या फिजिकल क्वांटिटी बघायच्या आधी आता एखादी गोष्ट आपण बघतो, कोणतीही गोष्ट, जस्ट लाईक ऑन स्क्रीन यू आर सीइंग दॅट क्वांटिटिव्ह वर्सेस क्वालिटेटिव्ह ह्या दोन गोष्टी आपल्याला बघायच्या. मोस्ट ऑफ ऑब्झर्वेशन्स इन फिजिक्स आर क्वांटिटेटिव्ह. फिजिक्स मध्ये जे काय ऑब्झर्वेशन आपण बघतो ते क्वांटिटेटिव्ह असतात. जस्ट लाईक की आय विल से दॅट की मला विट्यापासून खानापूर पर्यंत जायचं आहे. दिस इज द डिस्टन्स. मग डिस्टन्स मी मेजर करतो. अज्युम दॅट इथे आपण विट्यामध्ये, तिथून मला खानापूरला जायचं आहे. दिस इज द डिस्टन्स. हे काय असेल? डिस्टन्स असेल. मग हे डिस्टन्स समजा 15 किलोमीटर असेल तर ह्याच्यामध्ये मी काय म्हणतो, 15 इज द मॅग्निट्यूड आणि किलोमीटर इज द युनिट. ठीक आहे. मग मोस्टली फिजिक्स मधले जे ऑब्झर्वेशन असतात ते क्वांटिटेटिव्ह असतात, म्हणजे मोजण्यासारखे असतात. ठीक आहे. डिस्क्रिप्टिव्ह ऑब्झर्वेशन और क्वालिटेटिव्ह आर युजली इम्प्रिसाइज. ओके. डिस्क्रिप्टिव्ह ऑब्झर्वेशन जे क्वालिटेटिव्ह ऑब्झर्वेशन असतात ते युजली काय असतात? इम्प्रिसाइज असतात. जस्ट हे मी तुम्हाला आता इंट्रोडक्शन सांगतोय, अजून आपलं चॅप्टर चालू होणार आहे. मग क्वालिटेटिव्ह ऑब्झर्वेशन काय असतात? देर आर टू टाइप्स ऑफ ऑब्झर्वेशन. फर्स्ट वन इज द क्वालिटेटिव्ह ऑब्झर्वेशन अँड सेकंड वन इज द क्वांटिटेटिव्ह ऑब्झर्वेशन. व्हॉट इज डिफरन्स बिटवीन क्वालिटेटिव्ह ऑब्झर्वेशन अँड क्वांटिटेटिव्ह ऑब्झर्वेशन? You will see difference between them is that just like we are seeing here qualitative observation. ह्याच्यामध्ये how do you measure artist beauty? म्हणजे एखादी ड्रॉइंग मी काढलेली असेल, समजा ही ड्रॉइंग आहे, दिस इज द ड्रॉइंग. मग ही ड्रॉइंग जर मी ऑब्झर्व करत असेल किंवा बघत असेल, त्या ड्रॉइंग मध्ये त्याचं सुंदरता, त्या ड्रॉइंगची मी म्हणू शकतो का 2 किलो सुंदर आहे, 4 सेंटीमीटर सुंदर आहे? नाही. मग ती क्वालिटी आहे. क्वालिटी म्हणजे काय? क्वालिटी आपण डिस्क्राईब करतो, हा छान आहे, उत्तम आहे, गुड, बेटर, बेस्ट, म्हणजे त्याला आपण कमेंट देत असतो. पण क्वांटिटेटिव्ह ऑब्झर्वेशन मध्ये आपण जर बघायला गेलो हे क्वांटिटेटिव्ह ऑब्झर्वेशन, तर क्वांटिटेटिव्ह ऑब्झर्वेशन मध्ये आपण काय मोजत असतो रे? जस्ट लाईक ज्या गोष्टी मोजण्यासारख्या असतात, ज्या गोष्टी आपण मोजू शकतो त्या क्वांटिटेटिव्ह ऑब्झर्वेशन मध्ये येत असतात. मग त्याच्यामध्ये सेकंड नंबर मध्ये बघा, व्हॉट कॅन बी मेजर्ड विथ द इन्स्ट्रुमेंट्स ऑन एन एरोप्लेन. एरोप्लेनच्या इन्स्ट्रुमेंटने आपण काय काय मोजू शकतो? आपलं जे विमान आहे ह्याच्यामध्ये आपल्याला हे पायलट बसलेले दिसतात बघा. हा को पायलट असेल, हा पायलट असेल, ते ऑपरेट करतात. मग त्याच्यामध्ये सराउंडिंगच्या ऍटमॉस्फिअर मध्ये प्रेशर किती आहे किंवा जी एअर फ्लो होते त्याची डायरेक्शन कोणते आहे ते मेजर करत असतो. म्हणजे बाकीच्या सगळ्या गोष्टी हा पायलट तिथे मेजर करत असतो. तिथे मेजरिंग इन्स्ट्रुमेंट्स असतात. पण क्वालिटी म्हणजे काय? रोहित शर्माची बॅटिंग क्वालिटी आहे, विराट कोहलीची बॅटिंग क्वालिटी आहे किंवा महेंद्रसिंग धोनीची बॅटिंग क्वालिटी आहे. क्वालिटी म्हणजे काय? की जे आपण भावनात्मकरित्या त्या गोष्टी सांगू शकतो. क्वालिटी म्हणजे छान आहे, उत्तम आहे, अशा पद्धतीने. ठीक आहे. मग आता आपल्याला फिजिक्स मध्ये शिकत असताना क्वांटिटेटिव्ह जो पार्ट आहे तो आपल्याला इथं बघायचा आहे. ओके. आता फिजिकल क्वांटिटीज. आता इथे आपण फिजिकल क्वांटिटीज बघूया. फिजिकल क्वांटिटीज काय आहेत? ओके. आता फिजिकल क्वांटिटी मीन्स व्हॉट? फर्स्टली वी हॅव टू सी व्हॉट आर द फिजिकल क्वांटिटी. द फिजिकल क्वांटिटी इज वन that can be measured and consist of magnitude and unit. काय म्हणतोय? फिजिकल क्वांटिटी काय आहेत हे सगळं मी इंट्रोडक्शनरी पार्ट आहे. अजून आपण चॅप्टर शिकायला चालू करणार आहोत. आज मी फक्त इंट्रोडक्शन देणार आहे युनिट्स अँड मेजरमेंट बद्दलची. ओके. आता ह्याच्यामध्ये बघा, यू विल सी की physical quantity is one that can be measured
म्हणजे भौतिक राशी, अशी जी भौतिक राशी असेल, काय म्हणतोय मी, फिजिकल क्वांटिटी. म्हणजेच मराठी मीडियम मधल्या मुलांना फिजिकल क्वांटिटी म्हणजेच मी सांगतो भौतिक राशी. त्याला काय म्हणायचं आपण, भौतिक राशी. मग अशी राशी किंवा अशी क्वांटिटी, दिस कॅन बी मेजर्ड अँड कन्सिस्ट ऑफ मॅग्निट्यूड अँड युनिट. मग अशी क्वांटिटी असेल, दिस कॅन बी मेजर्ड अँड कन्सिस्ट ऑफ मॅग्निट्यूड अँड युनिट, सच क्वांटिटी इज कॉल्ड ॲज फिजिकल क्वांटिटी. म्हणजे अशी भौतिक राशी असेल किंवा भौतिक राशी म्हणजे अशी राशी की जी मी मोजू शकतो आणि त्याला किमतीमध्ये आणि त्याच्या एककामध्ये मी रिप्रेझेंट करू शकतो. आता इथे तुम्हाला पट्टी दिसते, ही काय स्केल आहे. ओके, मग या स्केलने मी समजा ही रेष ओढलेली आहे, ठीक आहे, ए बी इज द लाईन. मग ह्या लाईनला काय करतोय मी, ही लाईन समजा मी पट्टी घेतली आणि पट्टीने मोजली, ही लाईन 10 सेंटीमीटर आहे, ठीक आहे. 10 इज द मॅग्निट्यूड. 10 काय आहे इथं, मॅग्निट्यूड आहे. काय आहे, मॅग्निट्यूड आहे. आणि सेंटीमीटर काय आहे रे, सेंटीमीटर इज द युनिट. मग अशी क्वांटिटी असेल, सच अ क्वांटिटी विच कॅन बी मेजर्ड, जी क्वांटिटी मी मेजर करू शकतो, ॲज वेल ॲज इन टर्म्स ऑफ मॅग्निट्यूड अँड युनिट, सच क्वांटिटी इज कॉल्ड ॲज फिजिकल क्वांटिटी, भौतिक राशी. ठीक आहे. मग भौतिक राशी जर मला एक्सप्लेन करायची असेल तर आय विल से दॅट, समजा ही फिजिकल क्वांटिटी इथं मी घेतलेली आहे, फिजिकल क्वांटिटी मी रिप्रेझेंट करेन. पहिली तर त्याला एक तर मॅग्निट्यूड पाहिजे. काय पाहिजे त्याला, मॅग्निट्यूड पाहिजे. आय विल राईट हिअर मॅग्निट्यूड. अँड अनदर वन इज दॅट, त्याला युनिट पाहिजे. ओके, फक्त जर मी मॅग्निट्यूड म्हणलं, काय म्हणतो मी, इफ आय टॉक अबाउट द मॅग्निट्यूड, मॅग्निट्यूड जर मी म्हणत असेल, ठीक आहे, फक्त मी मॅग्निट्यूड जर म्हणत असेल तर मी कोणताही नंबर घेऊ शकतो, बरोबर आहे. फक्त मॅग्निट्यूड म्हणलं मी, समजा 2, 5, 15 असे नंबर घेतले, इफ आय कन्सिडर सच काइंड ऑफ द नंबर, ह्या नंबर्सला मी फिजिकल क्वांटिटी म्हणू शकतो का, नाही. दस नंबर्स ओनली रिप्रेझेंट मॅग्निट्यूड. हे नंबर काय करतात, मॅग्निट्यूड रिप्रेझेंट करतात. पण ह्याच्या पुढे मी सेंटीमीटर म्हणलं, केजी म्हणलं, तर मॅग्निट्यूड प्लस जेव्हा एसआय युनिट येईल किंवा युनिट येईल, मॅग्निट्यूड प्लस युनिट असेल तर ती मी क्वांटिटी म्हणतो फिजिकल क्वांटिटी असेल. काय म्हणतो मी त्याला, फिजिकल क्वांटिटी. तुम्ही किराणा मालाच्या दुकानामध्ये गेला, ग्रोसरीमध्ये, इफ यू वेंट टू द किंवा इफ यू गो टू द ग्रोसरी शॉप अँड यू डिमांडेड टू द शॉपकीपर, आय वॉन्ट 1 kg शुगर. ओके, मग तिथं ती फिजिकल क्वांटिटी आली, तिथं तुमचं वेट आलं, वेट साठी तुम्ही डिमांड केलेला आहे. वेट इज द फिजिकल क्वांटिटी. म्हणजे वेट किती सांगितलं तुम्ही, 1 kg ची शुगर पाहिजे, म्हणजे वेट इज द फिजिकल क्वांटिटी. जर मला लांबी मोजायची असेल, लेंथ मोजायची असेल, तर तिथं ती लेंथ असेल 4 सेंटीमीटर. म्हणजे लेंथ मोजली मी 4 सेंटीमीटर, 4 सेंटीमीटर इज द लेंथ. अगेन लेंथ इज द फिजिकल क्वांटिटी. अशा पद्धतीने मी फिजिकल क्वांटिटी मांडू शकतो. मग तुम्हाला इथं फक्त एवढंच लक्षात ठेवायचं आहे, फिजिकल क्वांटिटी म्हणजे काय, दी क्वांटिटी किंवा सच क्वांटिटी विच कॅन बी मेजर्ड अँड कन्सिस्ट ऑफ मॅग्निट्यूड अँड द युनिट. ओके, आफ्टर दॅट वी हॅव टू सी फिजिकल क्वांटिटी. मग फिजिकल क्वांटिटी मध्ये तुमच्या बेस क्वांटिटी आणि डिराइव्ड क्वांटिटी असे 2 टाइप पडत असतात. फिजिकल क्वांटिटीला तुमचे काय टाइप पडत असतात, बेस क्वांटिटी आणि डिराइव्ड क्वांटिटी. आणि इन्स्टेड ऑफ दॅट आपण दुसरे शब्द वापरू शकतो, तुमच्या ह्याच्यामध्ये टेक्स्टबुक मध्ये दिलेलं असेल, फंडामेंटल क्वांटिटी. फंडामेंटल क्वांटिटीज अँड डिराइव्ड क्वांटिटीज. डिराइव्ड ओके, मग आता इथं फंडामेंटल क्वांटिटीज काय दिलेलं आहे बघा, द फिजिकल क्वांटिटी विच डू नॉट डिपेंड अपॉन अदर फिजिकल क्वांटिटीज. ओके, इथे बघा आपल्याला काय दिलंय, द फिजिकल क्वांटिटीज विच डू नॉट डिपेंड अपॉन अदर फिजिकल क्वांटिटीज फॉर देअर मेजरमेंट आर कॉल्ड एज फंडामेंटल क्वांटिटी. आणि डिराइव्ड क्वांटिटी कशाला म्हणतो आपण, द फिजिकल क्वांटिटीज विच आर डिपेंड अपॉन अदर क्वांटिटीज किंवा अदर फिजिकल क्वांटिटीज आर कॉल्ड एज डिराइव्ड क्वांटिटी. ठीक आहे. मग आता ह्याच्यामध्ये मी आता कमिंग टू द आवर अनदर स्लाइड,
हिअर बेस क्वांटिटी. आता ही बेस क्वांटिटीलाच मी काय म्हणतोय, फंडामेंटल क्वांटिटी. आपल्या टेक्स्टबुक मध्ये ह्याला काय म्हणलंय, फंडामेंटल क्वांटिटीज, आणि दुसरा आहे काय, डिराइव्हड क्वांटिटी. आता हा फरक मी तुम्हाला समजावून सांगतो. आता मोस्ट ऑफ द स्टुडंट्स आर लुकिंग फॉर द what kind of the question will be asked in physics subject, how we have to prepare for the board exam, how we have to prepare for our unit test. Such kind of the question will rise in your mind. Okay, but for that I am saying that during teaching time I will say that what kind of the question will ask in your unit test as well as semester. Such kind of the question you have to prepare for your examination. आता एक्झामिनेशन मध्ये तुम्हाला याच्यावरती विचारले जाणारे प्रश्न आणि त्याच्यानंतर आपण उत्तर बघू. मग तुम्हाला विचारले जाणारे प्रश्न काय असतील इथं, डिफाईन म्हणजे सांगा. जे मराठी मीडियमचे स्टुडंट असतील त्यांनी लक्ष द्या. डिफाईन म्हणजे सांगा किंवा व्याख्या सांगा असा त्याचा अर्थ होतो. ठीक आहे. मग डिफाईन सांगितल्यानंतर डिफाईन फिजिकल क्वांटिटीज असा प्रश्न विचारला जाईल. डिफाईन फिजिकल क्वांटिटीज किंवा डिफाईन फंडामेंटल क्वांटिटीज. ठीक आहे. डिफाईन फंडामेंटल क्वांटिटीज किंवा असं विचारलं जाईल प्रतीक्षा निकम. थर्ड नंबरला तुम्हाला विचारलं जाईल डिराइव्ड क्वांटिटीज. ठीक आहे. डिराइव्ड क्वांटिटीज अशा. मग डिफाईन म्हणल्यानंतर तुम्हाला त्याच्या व्याख्या सांगायची आहेत. मग फिजिकल क्वांटिटी दी क्वांटिटी विच कॅन बी मेजर्ड एज वेल एज विच कॅन बी एक्सप्रेस्ड इन टर्म्स ऑफ मॅग्निट्यूड अँड युनिट. सच क्वांटिटीज आर कॉल्ड एज फिजिकल क्वांटिटीज. श्रेया सावंके तुझा व्हिडिओ बंद कर. आफ्टर दॅट मग ह्या फिजिकल क्वांटिटी डिवाइड होतात टू टाइप्स मध्ये. त्या फिजिकल क्वांटिटी एक तर इकडे डिराइव्ड क्वांटिटीला आणि दुसरी कशाला गेले, बेस्ड क्वांटिटी किंवा कॉल्ड एज फंडामेंटल क्वांटिटीज. आता ह्याच्यातला बेसिक फरक, बेसिक डिफरन्स वी हॅव टू सी हिअर. बेसिक डिफरन्स मी तुम्हाला याच्यातला सांगणार आहे. बेस क्वांटिटी किंवा फंडामेंटल क्वांटिटी म्हणजे काय आणि डिराइव्ड क्वांटिटी म्हणजे काय. मग आपल्या टेक्स्टबुक मध्ये ही जी डेफिनेशन काय दिलेली होती, फंडामेंटल क्वांटिटी द फिजिकल क्वांटिटी विच कॅनॉट डिपेंड अपॉन द अदर फिजिकल क्वांटिटीज कॉल्ड एज फंडामेंटल क्वांटिटी. म्हणजे जी क्वांटिटी किंवा जी राशी ही दुसऱ्या राशीवरती डिपेंड नसते, जी इंडिपेंडेंटली एक्सप्रेस केली जाते, त्याला बेस क्वांटिटी म्हणतो मी किंवा फंडामेंटल क्वांटिटी म्हणतो. आणि डिराइव्ड क्वांटिटी म्हणजे काय, जी दुसऱ्या फिजिकल क्वांटिटीवरती डिपेंड असते. मग आता मी इथं काय म्हणतो, जस्ट लाईक की लेंथ इज द बेस्ट क्वांटिटी. ठीक आहे, किंवा फंडामेंटल क्वांटिटी. पण इथं मी काय म्हणेन, स्पीड जर म्हणलं किंवा व्हेलॉसिटी काय असते रे, डिस्प्लेसमेंट डिराइव्ड क्वांटिटी. डिस्प्लेसमेंट पर युनिट टाइम इज द काय झाली, डिराइव्ड क्वांटिटी. म्हणजे ही व्हेलॉसिटी जी आहे ती कशावरती डिपेंड आहे, डिस्प्लेसमेंट वरती ऍज वेल एज टाइम वरती. त्या दोन गोष्टींवरती ती फिजिकल क्वांटिटी डिपेंड आहे. सो दॅट्स वाय व्हेलॉसिटी इज द डिराइव्ड क्वांटिटी. आणि लेंथ काय आहे, दुसऱ्या फिजिकल क्वांटिटीवरती डिपेंड आहे का रे, नाही. लेंथ कशावरती डिपेंड आहे, ती इंडिपेंडेंट आहे. म्हणून त्याला काय म्हणलं मी, फंडामेंटल क्वांटिटी. त्याला काय म्हणलं मी, फंडामेंटल क्वांटिटी. नाव आता मी तुम्हाला सांगतो ह्याच्यातला फरक आपण समजावून घेऊ. एक वीट म्हणजे ही लेंथ आहे समजा. ठीक आहे, एक पार्ट आहे. मग असे वेगवेगळे पार्ट मी विटा अशा जोडल्या तर एक मी ह्याचं काय, एक टेंट तयार केला किंवा एक होम तयार केलं किंवा हाऊस तयार केला. ते काय झालं, ज्या फंडामेंटल क्वांटिटीज वापरून, काय म्हणतो मी, फंडामेंटल क्वांटिटी 1 2 3 4 अशा नंबर ऑफ फंडामेंटल क्वांटिटी वापरून मी डिराइव्ड क्वांटिटी तयार करू शकतो. डिराइव्ह म्हणजे काय, तयार करणे. ओके, डिराइव्ह केलेलं आहे मी कशावरून, फंडामेंटल क्वांटिटी किंवा ज्या बेसिक क्वांटिटी आहेत त्याच्यावरून मी दुसरी क्वांटिटी डिराइव्ह करतोय, त्याला मी डिराइव्ड क्वांटिटीज म्हणतोय. ओके, मग त्याच्यामध्ये व्हेलॉसिटी म्हणू शकता, ऍक्सेलरेशन म्हणू शकता, अदर क्वांटिटीज तुम्ही म्हणू शकता. ओके, डिराइव्ड क्वांटिटी अजून कोणते कोणते सांगू शकतो रे आपण, कोण सांगेल का डिराइव्ड क्वांटिटीज? मोमेंटम, ओके, मोमेंटम, एरिया. ओके, व्हॉल्यूम, व्हेरी गुड. पॉवर, चांगले रिस्पॉन्स देत आहेत. ओके, प्रेशर, व्हॉल्यूम, एरिया, ऍक्सेलरेशन.
अशा Work done. पद्धतीनं वर्क डन Work. असेल वर्क तर वर्क डन. ओके, ठीक आहे. संकेत जाधव, कदाचित तुम्ही माझ्या प्रिव्हियस लेक्चरला नसाल. जे काही तुम्ही लेक्चरला लाईन ओढत असता वगैरे, जे काही मुलं आता तुम्ही नवीन आहात, तुम्हाला रूल्स रेग्युलेशन्स अजून काही माहित नाही, तुम्ही जे काही करत असता ते सगळं रेकॉर्ड होतं. आता हे जे काही लेक्चर आहे, इव्हन ते लेक्चर देखील रेकॉर्ड होत आहे. जो कोणी आगाऊपणा करत आहे, जे कोणी काही मिस्टेक करत आहेत, त्या सगळ्या मिस्टेक त्यांची नावं साईडला काढून घेतली जातील आणि सायबर क्राईम किंवा सायबर सिक्युरिटी अंडर तुम्हाला त्याची पनिशमेंट देखील होऊ शकते. सो दॅट्स वाय डोंट डिस्टर्ब टू दी ऑनलाईन लेक्चर. ऑनलाईन लेक्चरला तुमच्या टीचरला इव्हन बाकीच्या स्टुडंटना कोणताही डिस्टर्ब होईल असं जर तुम्ही कर्तव्य बजावत असाल किंवा एखादं काम करत असाल किंवा शिक्षकाला त्याचं कर्तव्य बजावत असताना त्याला डिस्टर्ब करण्यासाठी किंवा बाकीचे विद्यार्थी लेक्चर करत आहेत त्यांना डिस्टर्ब तुमचा जर होत असेल तर त्यांना पनिश केलं जाईल. लीगल ऍक्टिव्हिटीजना त्यांना सामोरं जावं लागेल. ओके, सो दॅट्स वाय लेक्चरच्या टाइमला रेषा वडणं वगैरे असं काही करू नका. ओके, त्याचे परिणाम खूप बिकट होतील कदाचित पुढे. ते आता मी त्याचे रिझल्ट मी सांगत नाही, पण समजेल तुम्हाला. जर एखादा त्याच्यामध्ये सापडला आणि त्याच्यावरती लीगल कारवाई झाली तर ते तुम्हाला लवकरच समजेल. ओके, आता physical quantity are divided into two types. One is the fundamental quantity, another one is the derived quantity. आता मला फंडामेंटल क्वांटिटीची नेम सांगा बघू. फंडामेंटल क्वांटिटी Length, mass, temperature, electric current, luminous intensity, amount of ओके, व्हेरी गुड. जे तुम्ही टाइप सांगितलेले आहेत ते कशाचे आपले आले? फंडामेंटल क्वांटिटीचे आले. आणि आता हे दुसरे आहेत ते तुमचे डिराइव्ड क्वांटिटी. तुम्हाला समजलं? फंडामेंटल क्वांटिटी समजल्या, डिराइव्ड क्वांटिटी समजल्या का सर्वांना? Yes, sir. ओके, Yes, sir. आतापर्यंत जे शिकवलं, जे आतापर्यंत आपलं 15 मिनिटांमध्ये मी जे शिकवलं ते सर्वांना समजतंय का रे? Yes, sir. Yes, sir. ज्यांना समजतंय राइज युअर हँड कमेंट बॉक्स. क्लिअरली. ओके, ज्यांना समजतंय राइज युअर हँड इन कमेंट बॉक्स. फास्ट, ऍटलिस्ट मला समजेल की बाबा तुम्हाला समजतंय की नाही ते. फास्ट रे, लवकर. किती जणांचे? आता फक्त 60 जणांचे हँड राईज झालेत. ओके, 60. ओके, फास्ट हँड राईज करा रे. आपल्याला पुढे अजून कंटिन्यू करायचं आहे. बाकीचे पटकन हात वर करा. पटकन खाली. विजय पवार, यशराज कुंभार, तेजल शिंदे, तुमचे हात वर आले नाहीत. अजिंक्य, अनिकेत, अंजली. ओके, अराउंड सर्वांच्या हात वरती आलेत. दॅट मीन्स जे काही शिकवतोय ते तुम्हाला समजतंय. ओके, आता आपल्याला बघायचे SI युनिट्स बघायचे आहेत इंटरनॅशनल सिस्टम मध्ये. इंटरनॅशनल सिस्टम ऑफ युनिट. ओके, हे आपले कोणते? ह्याच्यामध्ये जे फिजिकल क्वांटिटी दिसते ती कोणत्या टाईपची तुम्हाला दिसते रे? फंडामेंटल क्वांटिटी आहे की तुमची डिराइव्ड क्वांटिटी आहे? Fundamental quantity. Quantities. Okay, whatever you are seeing on your screen, those are the fundamental quantities. ठीक आहे. मग या फंडामेंटल क्वांटिटीज काय आहेत? ते ओरिजिनल आहेत. त्यांना दुसऱ्यापासून डिराइव्ह केलेलं आहे का? नाही केलं. बरोबर आहे. ह्या काय आहेत? जस्ट लाईक की आय विल से की ह्या ओरिजिनॅलिटी आहे, त्या ओरिजिनल आहेत. ते दुसऱ्यावरती डिपेंड आहेत का? नाही. म्हणजे लेंथ म्हणजे समजा ही लाईन ओढली, ह्या लाईनची लेंथ काय आहे मी मेजर करेन. दिस इज द लेंथ. समजा हा ऑब्जेक्ट घेतला म्हणजे ह्याचं मास मी कन्सिडर करतोय. मास इज द फंडामेंटल क्वांटिटी बट वेट इज
What is weight? Weight is fundamental or derived quantity? Derived quantity. Okay, this is the derived quantity. Why we are saying that weight is the derived quantity? It is depend on We another can't measure. physical quantity. Okay, it is depend upon other. Someone student has told that key weight is the depend upon other physical quantity. Tell me the name of the other physical quantity on which weight is depend. Force, mass, Is anyone here? Okay, weight is depend upon mass. Okay, and tell me another quantity. Gravitational force. Very good. Another term is that gravitational force. I will explain this quantity here. This is a very interesting whiteboard. Let me take a whiteboard here. You are seeing on this screen. Okay, it is a very important point I am explaining here. Assume that. Okay, this is the Earth. Okay, this is the Earth. Assume that this is the Earth. This is the Moon. Okay, this is the Earth. Here we are on this Earth. आपण ह्या अर्थ वरती आहे. माझं मास. This is the mass of. Assume that something is mass. समजा X is the mass of that person. Okay. मग हा माणूस जर इथं असेल तर तिथे वेट मी म्हणतोय. आपण अर्थ वरती आहे. समजा ह्याचं वेट किती आहे? Assume that 50 kg is the weight. काय आहे? This is the 50 kg is the weight. Please म्यूट करा रे. कोण बोलतोय त्याने आपला माइक म्यूट करा. ओके, आता बघा वेट म्हणजे काय असतं. वेट इज व्हॉट इज द फॉर्म्युला फॉर द वेट. वेट इज इक्वल टू काय असतं आपलं? mass upon Mass into gravitational force. Pound gravitational force. टेल मी अजून कोण सांगते मला वेटचा फॉर्म्युला काय असतो? काही जण mass सांगतात into force. Mass into gravitational force. मास इंटू ग्रॅव्हिटेशनल फोर्स. अजून कोण सांगू शकते वेटचा फॉर्म्युला काय आहे? Weight is equal to mass of an object into g. G stands for acceleration due to gravity. बरोबर आहे. Acceleration due to gravity is the gravitational force which is acting on that person. हा पर्सन जर अर्थ वरती उभा असेल तर ह्या पर्सन वरती अर्थ टुवर्ड्स द सेंटर एक फोर्स ऍक्ट करत असते. तो काय असतो रे? ऍक्सेलरेशन ड्यू टू ग्रॅव्हिटी फोर्स असतो. म्हणजे मासने त्या प्लॅनेट वरती ऍक्ट होणारा ग्रॅव्हिटेशनल फोर्स असेल त्याने जर मी मासला मल्टिप्लाय केलं तर मला त्याचा वेट मिळतो. समजतंय का? म्हणजेच वेट हे डिपेंड कशावरती आहे? वेट इज डिपेंड अपॉन द मास एज वेल एज जी, ऍक्सेलरेशन ड्यू टू ग्रॅव्हिटी. म्हणून वेटला मी काय म्हणतोय? दिस इज द डिराइव्ड क्वांटिटी. बरोबर आहे? yes मग sir. आता आपण Yes, जर sir. मूनवरती गेलो, मूनवरती गेल्यानंतर आपल्याला काय जाणवेल रे? माझं मास काहीतरी समथिंग काहीतरी असेल. बरोबर आहे? मास समथिंग काहीतरी असेल. मग जी मूनवरती जी ची व्हॅल्यू काय असणार आहे? डिफरंट असणार आहे. अर्थ वरती जी ची व्हॅल्यू काय असते रे? जी ची व्हॅल्यू अर्थ वरती काय असते? 9.8 meter per second square. 9.8 मीटर पर सेकंड स्क्वेअर. व्हॉट इज द व्हॅल्यू ऑफ जी ऑन मून? 1/6 times. अर्थच्या 1/6 असते. बरोबर आहे? म्हणजेच अप्रॉक्सिमेटली मून वरती असणारी जी ची व्हॅल्यू आपली 1.6 मीटर पर सेकंड स्क्वेअर असते. बरोबर आहे? म्हणजेच अर्थ वरती समजा अज्युम दॅट अर्थ वरती माझं मास 10 kg आहे. अज्युम दॅट मास 10 kg असेल तर वेट किती असेल रे? वेट WT म्हणेन. वेट इज इक्वल टू मास 10 इंटू
9.8 मीटर पर सेकंड. म्हणजेच अर्थ वरती माझं वेट किती झालं? 98 kg झालं. 9. बरोबर आहे. पण मून वरती हेच मास माझं किती असेल रे? मून वरती हेच माझं वेट. वेट इज इक्वल टू मास इंटू जी. मग माझं मास किती आहे? 10 आहे. जी ची व्हॅल्यू किती आली? 1.6. म्हणजे अराउंड 16 kg इज द वेट. 16 kg. बरोबर आहे. म्हणजेच हा फरक आहे आपला डिराइव्ड क्वांटिटी आणि फिजिकल क्वांटिटी मध्ये. समजतंय तुम्हाला? इंटरेस्टिंग वाटलं का रे सर्वांना हे? Yes, Yes, sir. sir. Yes, sir. ओके. प्रत्येक जण फिजिक्सचं लेक्चर एन्जॉय करताय ना? Yes, sir. Yes, ओके sir. ओके, दॅट्स फाईन. नो प्रॉब्लेम. आता लेट मूव टुवर्ड्स द आवर पॉइंट. एक मिनिट. ओके. झालं, मोबाईलचं जोडलंय मी. वॉइस येतो का रे माझा प्रॉपर तुम्हाला? Yes, sir. Yes, sir. Yes, sir. Yes, sir. Okay, we are facing some little bit technical problem here. Okay, students, we are stopping here. We will continue our lecture on tomorrow. ओके सर. Okay, Okay, sir. Okay, sir. Okay, Okay, sir. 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 Bye, sir. गुड डे सर. Have a good day, sir. सोन्या आता संपला की रे. कंटिन्यू करतो म्हणलं उद्या सर म्हणाल.
एंड करू का?